आज आपण ना उकड्या तांदळाची पेज करणार आहोत। तर हे बघा, हे उकडे तांदूळ मी बाजारातून विकत आणले आहेत। तर उकडे तांदूळ कसे बनवतात, तर भात कापल्यानंतर ते झोडपून सगळं सुकून घ्यायचं, सुकवतात भात, आणि सुकलं ना की नंतर टोपामध्ये मोठ्या पाणी ठेवून त्याच्यामध्ये हे भात घालून उकळवतात। म्हणजे त्याला असं जरा असं उकळ यायला पाण्याला ना की मग काय याचं ते भात ओतून टाकतात आणि सुकवतात चांगलं। ते भात चांगलं सुकलं की नंतर गिरणीवर जाऊन ते भरडून आणतात, त्याला उकडे तांदूळ म्हणतात। तर आणि सुरई तांदूळ करतात ना, गावठी म्हणजे शेतात पिकवतात ते सुकवल्यानंतर असं डायरेक्ट नेऊन ते भरडून आणतात, तांदूळ त्याचे करून आणतात गिरणीवर। तांदळाची गिरण वेगळी असते तिथे। तर मी हे बाजारातून आणले उकडे तांदूळ, आणि हे उकडे तांदूळ आहेत ना फार म्हणजे याची पेज सगळ्यांना खूप म्हणजे आजारी माणसांना तर खूपच चांगली आहे, लहान मुलांना तर चांगलीच आहे। ही माझ्या नातीसाठी मी तांदूळ आणले, ते तिला पेज आवडते, कधी म्हणजे रोज नाही आवडत पण कधीतरी पेज केलं तर ही खाते। आता हे तांदूळ कसे आहेत ते बघा, म्हणजे जास्तचे उकडले ना तर ते मोठे होतात, टपोर दिसतात तांदूळ, पण हे थोडेसे म्हणजे जसा उकडा आला ना, पाण्याला उकळ आला की ते गाळून म्हणजे ओतून टाकायचं ते भात, आणि ते सुकल्यानंतर तांदूळ करून देतं। हे पौष्टिक आहे ही पेज ही। तर आपला मी एकटीसाठी पेज करणार आहे। तर हे बघा, हे 2 चमचे मी तांदूळ घेतले। आता ह्याची किती पेज होते तुम्हाला दाखवते। तर काय करायचं, हे आपण चांगले वेचायचे, कारण हे सुकर घालतात ना, त्यामुळे दगड किंवा काहीतरी किंवा शेतातलं भात कापताना स्वतः त्याच्यात दगड येतात, तर आपण हे चांगले निवडून घ्यायचे। आता मी काय करणार, छोट्या कुकरमध्ये थोडंच करणार आहे बघा, या वाडग्यामधला पेज करणार आहे, आणि माझ्याकडे छोटा कुकर आहे। तर ह्या छोट्या कुकर मी थोडंसं पाणी घातले तळाला आहे बघा, आणि हे तांदूळ मी 2 चमचे तांदूळ घेतले, हे चांगले स्वच्छ धुवून घेते। आणि ह्याची आता ह्याच्यातून बघाल तर हे एकदा आपल्याला पांढरे शुभ्र दिसत नाही आहेत, तर ह्याच्यावर थोडंसं कसं आहे लालसर रंग आहे, म्हणजे उकडे तांदूळ ना हे असेच असतात। आणि म्हणून ज्यांना डायबिटीस वगैरे आहेत ना, त्यांनी उकडे तांदूळचा असं भात खावा, याने काही अपत नाही होते ह्याच्यामुळे। पण ते सुरई जे तांदूळ असतात पांढरे शुभ्र दिसणारे, तर त्याच्यामुळे त्रास होतो, पण हे तांदूळ चांगले असतात। तर ह्याची पेज जर आपण खाल्ली तर सलाईनचं काम करते बघा ही पेज। आजारी माणसं असतील तर त्यांना ही पेज दिलीत ना, तर त्यांच्या अंगात शक्ती म्हणजे ताकद येते ना, उत्साह वाटतो त्यांना। तर अशा प्रकारची ही पेज रोज मुलं पोहे उपीट असं किंवा दूध ती पिते तर खाऊन कंटाळतात, तर त्याच्यासाठी एक दिवस मी ही पेज करते बघा। चांगले मी 2-3 वेळा धुवून घेतले ते। आता त्याच्यामध्ये पाणी घालते, एवढंच घालायचं पाणी। आणखी तिला आता कुकरमध्ये ठेवून मी ह्याला 4-5 शिट्ट्या करणार आहे, कारण हे जर असं थोडेसे उकडे तांदूळ शिजायला जड असतात म्हणून। आणि मीठ घालते। तुम्ही कधी आलात किंवा मुंबईला सुद्धा मिळतात ज्या ठिकाणी कोकणी बाजार असतो ना त्या ठिकाणी, तर मिळाले तांदूळ तर ही अवश्य ही तांदूळ घ्या हे। आणि तुम्हाला सुद्धा कधी विकनेसपणा वाटत असेल तर ह्याची पेस्ट करून आपण प्यायची। तर जशी मूठभर मी मीठ घातलं आहे, आणि ह्या कुकरमध्ये कारण थोडेच असल्यामुळे मी छोटे कुकर बनवते, ह्याला 5-6 शिट्ट्या करून घेते, आणि नंतर तुम्हाला ती पेस्ट कशी होते ते दाखवते। आता आपण याला 5 शिट्ट्या करून घेऊया बघा। त्याला कुकरला 5 शिट्ट्या मी केल्या वगैरे। आपली पेज बघा, आपली पेस्ट तयार झाली आहे। हे बघा शिजली आहे चांगली। तर अशी ही पेजाचं निवळ पण बघा, हा निवळ आहे ना सलाईनपेक्षाही सुंदर चांगलं काम करतो। त्याचं नुसतं पाणीसुद्धा खायला काढतात। अशी जर सरभरीत पेज असेल, हे काय लोक ह्याच्याशा घट्ट पेज करतात, आणि ह्या पेजेबरोबर वालीची भाजी किंवा पालेभाजी तोंडात लावून पेज खातात। म्हणजे नाश्ता इकडे कोकणात ना अजून मला वाटतं कुडाळ तालुक्यामध्ये वालावड नेरूळ या गावामध्ये पेज आणि भाजी हा त्यांचा नाश्ता असतो। तर आणि कारण पौष्टिकच आहे, त्यामुळे लोकांना बाकी काही आजार नाही। आपण उपीट खातो, कांदा पोहे खातो, कांदा पोहेने पित्तच होतं। अशी पेज ही झटपट होते, आणि आजारी माणसांना सलाईनपेक्षा सुद्धा ही पेज फार उपयोगाची आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला तांदूळ कुठे मिळाले, आमच्याकडे बाजारात आज मंगळवार बाजार आहे, तर बाजारात हे हमखास हे तांदूळ विकतात। हे 1 किलो 50 रुपये, कारण हे गावठी घरात केलेले तांदूळ आहेत। याचा रंग बघा कसा दिसतोय, तो तांबूसच रंग दिसतोय तांदळाचा। हे तांदूळ आणि अख्खे तांदूळ असतात ना मोठे, तर ते शिजत नाही, मग त्याला मिक्सरला भरड करायची जरा जाडसर, आणि त्याची पेज करायची। आपण मीठ आता शिजवताना घातलं आहे। आता ही पेज जर आपण प्यालो तर आपल्याला दुपारपर्यंत जेवणाला काही नको। तर अशा प्रकारची ही पौष्टिक पेज तुम्ही अवश्य करून बघा। मित्रांनो, मालवणी माणसाचं टॉनिक असलेली उकड्या तांदळाची पेज ही तयार झालेली आहे। तुम्ही पण अशाच प्रकारे उकड्या तांदळाची पेज नक्की करून बघा।
ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलवरील इतरही विविध पदार्थ नक्की बघा आणि तो तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा। धन्यवाद।